ओके डिअर स्टुडंट्स. तो आज बघ आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्ह या लेसन मधले इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत ते आपण बघणार आहे. ओके, तर 7 मार्कचा वेटेज आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे एस एन टू मेकॅनिझम. ओके, तर ह्याच्यावरती क्वेश्चन्स वगैरे बरेच वेळेस आलेले आहेत. एस एन टू मेकॅनिझम लॉंग फॉर्म काय आहे? सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक बायमॉलिक्युलर. ओके, सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक बायमॉलिक्युलर. देन एक्झाम्पल हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड. एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड. ओके, मग मिथाइल ब्रोमाइडचा हायड्रोलिसिस करा, CH3Br प्लस OH. ओके, तर इथे CH3चा चार्ज प्लस असेल, Br मायनस. सबस्टिट्यूशन रिॲक्शन होणार. ओके, इथे प्रोडक्ट आपल्याला मिथेनॉल प्लस Br भेटणार. देन फ्रॉम कायनेटिक स्टडी, जर आपण कायनेटिक स्टडी केलं तर आपल्याला काय भेटला? CH3Br चा कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केला तर रेट ऑफ रिॲक्शन पण इन्क्रीज होतो, आणि OH चा कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केला तरी पण रिॲक्शनचा रेट इन्क्रीज होतो. सो रिॲक्शन रेट डिपेंड्स अपॉन concentration of CH3Br as well as concentration of OH minus. So rate is equal to K concentration of CH3Br into concentration of OH minus. कारण रेट इथे दोन्हीवरती पण डिपेंड आहे. याचा कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तरी रेट वाढतो, OH कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तरी पण रेट वाढतो. सो रिॲक्शनचा रेट्स हा किती मॉलिक्युल्स वरती डिपेंड आहे? 2 मॉलिक्युल्स वरती डिपेंड आहे. सो दिस रिॲक्शन इज व्हॉट? बाय मॉलिक्युलर रिॲक्शन. ज्या रिॲक्शनचा रेट 2 मॉलिक्युल्स वरती डिपेंड असतो ती रिॲक्शन काय असते? सेकंड ऑर्डर अँड बायमॉलिक्युलर रिॲक्शन. ओके, देन मेकॅनिझम बघा. त्याच्यामध्ये मिथाइल ब्रोमाइडचा स्ट्रक्चर काढला. OH मायनस इज हॉट न्यूक्लिओफाइल. ओके, तर SN2 मेकॅनिझम मध्ये न्यूक्लिओफाइलचा अटॅक असतो तो ऑलवेज बॅक साइड ऑफ द लिव्हिंग ग्रुप. ओके, तर हा लिव्हिंग ग्रुप आहे, ही आपण फ्रंट साइड कन्सिडर करतो आणि ही मॉलिक्युलची आहे बॅक साइड. तर न्यूक्लिओफाइलचा अटॅक ऑलवेज कसा असतो? बॅक साइड असतो. मग बॅक साइड अटॅकच का होतो? कारण इथे Br चा चार्ज मायनस आहे. जर OH फ्रंट साइडने अप्रोच झाला, इकडून फ्रंट साइडने, तर Br आणि OH मध्ये काय होणार? इथे रिपल्शन होणार. OH मायनस आणि Br मायनस. OH ने फ्रंट साइडने अप्रोच केलं तर या दोन्हीमध्ये काय होणार? रिपल्शन होणार. सो टू अवॉइड दिस रिपल्शन, OH मायनस कम्स फ्रॉम ओनली बॅक साइड ऑफ द लिव्हिंग ग्रुप. ओके, नंतर बॅक साइड नंतर आल्यानंतर इथे ट्रान्झिशन स्टेट फॉर्म होते. ट्रान्झिशन स्टेट मध्ये पेंटा कॉर्डिनेट कार्बन फॉर्म होतो. ओके, पेंटा कॉर्डिनेट कार्बन फॉर्म झालेला आहे इथे. देन फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड. इथे स्लोली हा बॉन्ड काय फॉर्म होत आहे? COH बॉन्ड फॉर्म होत आहे, आणि हा CBr बॉन्ड स्लोली काय होतो? ब्रेक होतो. दॅट मीन्स व्हॉट? फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड अँड ब्रेकिंग ऑफ CBr बॉन्ड इज सायमल्टेनियस प्रोसेस. म्हणजे बॉन्ड फॉर्मेशनची आणि बॉन्ड ब्रेकिंगची प्रोसेस कशी असते याच्यामध्ये? सायमल्टेनियस असते. आता इथे बघा, बॉन्ड फॉर्मेशन प्रोसेस एक्झोथर्मिक असते, म्हणजे COH बॉन्ड फॉर्म होताना हीट काय होणार? रिलीज होणार. तीच हीट इथे हा बॉन्ड ब्रेक करण्यासाठी यूज केली जाते. मीन्स बॉन्ड ब्रेकिंग इज हॉट एंडोथर्मिक, बॉन्ड फॉर्मेशन इज एक्झोथर्मिक. हा बॉन्ड फॉर्म होताना इथे हीट रिलीज होते, तीच हीट इथे हा बॉन्ड ब्रेक करण्यासाठी आपण यूज करतो. ओके, आणि मग नंतर फायनल आपल्याला हा प्रोडक्ट भेटणार. ओके, तर ही डायग्राम्स त्याच्यामध्ये आपल्याला करून ठेवायची आहे. SN2 मेकॅनिझम. ओके, आता ह्याच्यामध्ये तुम्ही पॉइंट्स काय काय लिहू शकता? हे फर्स्ट तुम्हाला ड्रॉ करायला लागेल. एक्झाम्पल हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड रिॲक्शन्स. मग इथे परत सांगायचा, फ्रॉम कायनेटिक स्टडी इट इज ऑब्झर्व दॅट rate of reaction is depend on concentration of CH3Br as well as OH. मग रेटचा इक्वेशन घ्या आणि खाली मेकॅनिझम. ओके, आता इथे फर्स्ट पॉइंट आपण काय घेऊ शकतो? प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स अंडरगोज SN2 mechanism. मिथाइल ब्रोमाइड इज अ टाइप ऑफ प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स, किंवा तो प्रायमरी मध्ये कन्सिडर करतो. म्हणजे जर आपले अल्काइल हॅलाइड्स प्रायमरी RX असतील तर प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स अंडरगोज SN2 mechanism. हा एक फर्स्ट पॉइंट तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. देन सेकंड पॉइंट, रिॲक्शन इज सेकंड ऑर्डर अँड बायमॉलिक्युलर. ओके, सेकंड ऑर्डर कारण 2 वरती रेट डिपेंड आहे. सेकंड पॉइंट लिहू शकता, SN2 रिॲक्शन, SN2 रिॲक्शन इज हॉट सेकंड ऑर्डर अँड बायमॉलिक्युलर. सेकंड ऑर्डर अँड बायमॉलिक्युलर. थर्ड पॉइंट इथे तुम्ही ऍड करू शकता, फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड, फॉर्मेशन ऑफ
COH bond and breaking of breaking of CBr bond is simultaneous process. Simultaneous process. Okay. Then fourth law, nucleophiles attack कसा होतो? Always backside. Only backside attack of nucleophiles take place. किंवा nucleophile attack is only from backside of living group. Backside of living group. ओनली बॅक साइड ऑफ लिव्हिंग ग्रुप. नंतर फिफ्थ पॉइंट इथे स्टेरिओकेमिस्ट्री पण करू शकता. वन स्टेप रिॲक्शन आहे. इट इज हॉट वन स्टेप रिॲक्शन रिॲक्टंट्स टू डायरेक्ट प्रोडक्ट्स. इट इज वन स्टेप रिॲक्शन. इट इज वन स्टेप रिॲक्शन्स. एसएन टू रिॲक्शन ही एक स्टेप रिॲक्शन असते. वन स्टेप अँड वन ट्रान्झिशन स्टेप. नंतर सिक्स नंबरला इथे इन ट्रान्झिशन स्टेट पेंटा कोऑर्डिनेट कार्बन इज फॉर्म. कार्बनचे इथे किती बॉन्ड होतात? 1 2 3 4 आणि 5. इन ट्रान्झिशन स्टेट पेंटा कोऑर्डिनेट कार्बन इज फॉर्म. कार्बन इज फॉर्म. पेंटा कोऑर्डिनेट कार्बन इज फॉर्म. देन सेव्हन्थ नंबरला स्टेरिओकेमिस्ट्री घेतली तर काय होतं? इन्व्हर्जन ऑफ कन्फिगरेशन. म्हणजे स्टॅटिंगचा कंपाऊंड जर ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल, लाईट क्लॉकवाईज रोटेट करत असेल, तर प्रोडक्ट आहे तो लाईट कसा रोटेट करतो? अँटी क्लॉकवाईज. दिस इज व्हॉट कॉल्ड इन्व्हर्जन ऑफ कन्फिगरेशन. इन एसएन टू रिॲक्शन inversion of configuration take place. Inversion of configuration take place. Inversion of configuration take place. ओके. तर हे पॉइंट्स त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता. ओके. दे डायग्राम्स वगैरे करायची. पॉइंट्स काय आहेत? प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स अंडरगोज SN2 रिॲक्शन. म्हणजे जेवढे प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स आहेत, एन प्रोपिल ब्रोमाइड, 1 ब्रोमो ब्युटेन, जेवढे प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स असतात त्यांच्यामध्ये मेकॅनिझम काय असतो? SN2 मेकॅनिझम. ओके. SN2 रिॲक्शन काय आहे? सेकंड ऑर्डर अँड बायोमॉलिक्युलर्स. कारण रेट दोन मॉलिक्युल्स वरती डिपेंड आहे. ओके. देन formation of COH bond and breaking of CBr bond is simultaneous process. That means this formation of COH bond and breaking of CBr bond is simultaneous process. Then nucleophilic attack is only from backside. Nucleophiles attack असतो तो काय असतो? only backside असतो. Okay. Then नंतर it is one step reaction. One step reaction आहे. Transition state is penta coordinate carbon is formed. In transition state penta coordinate carbon is formed 1 2 3 4 and 5. Okay. Then in SN2 reaction inversion of configuration take place. Configuration चा काय होतो? इथे इन्व्हर्जन होतो. तर एक्झाम साठी हा सर्वात इम्पॉर्टंट पॉइंट आहे. SN1 मेकॅनिझम, SN2 मेकॅनिझम. ओके. देन सेम असाच मेकॅनिझम आहे SN1 मेकॅनिझम. SN1 मेकॅनिझमचा लॉंग फॉर्म काय असणार मग? सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक युनिमॉलिक्युलर. ओके. तर त्याच्या अगोदर आपण आणखीन एक दोन इम्पॉर्टंट रिॲक्शन्स आहेत ते पण बघूयात. फिंकेलस्टेन रिॲक्शन अँड स्वार्ट्स रिॲक्शन. ओके. त्याच्यावरती पण तुम्हाला शॉर्ट नोट वगैरे विचारू शकतात. फर्स्ट इज व्हॉट? फिंकेलस्टेन रिॲक्शन्स. ओके. तर आता बघा, सेकंड नंबरची रिॲक्शन आपण बघूयात. फिंकेलस्टेन फिंकेलस्टेन रिॲक्शन्स. तर याच्यावरती शॉर्ट नोट वगैरे विचारू शकतात. ओके. फिंकेलस्टेन रिॲक्शन जनरल रिॲक्शन्स करून ठेवायची. स्टार्टिंगला तुम्ही अल्काइल क्लोराईड घेऊ शकता, अल्काइल क्लोराईड किंवा अल्काइल ब्रोमाइड पण घेऊ शकता. और इथे काय घेऊ शकता तुम्ही? अल्काइल ब्रोमाइड. त्याच्यामध्ये सोडियम आयोडाइड्स टाकायचा, NaI, इन प्रेझेन्स ऑफ सॉल्व्हेंट ड्राय ऍसिटोन. सॉल्व्हेंट पण इथे लक्षात ठेवा. ड्राय ऍसिटोन हा सॉल्व्हेंट आहे. ओके. मग इकडे कंपाऊंड प्लस मायनस रिॲक्शन करा. R प्लस Cl मायनस Na प्लस
आय मायनस. आर प्लसला मायनस जॉईन करायचा, मायनसला प्लस जॉईन करायचा, आर प्लस आय मायनस. तर इकडे भेटणार आपल्याला आर आय प्लस व्हॉट NaCl. आर आय मीन्स व्हॉट अल्काइल आयोडाईड. तर इकडे अल्काइल आयोडाईड भेटणार. स्टार्टिंगला कंपाऊंड काय आहे? अल्काइल क्लोराइड्स. ओके, अल्काइल क्लोराइड्स हे कंपाऊंड आहे. मग एक एक्झाम्पल प्रिपेअर करू शकतो. CH3Cl मिथाइल ब्रोमाइड्स. ओके, मिथाइल ब्रोमाइड प्लस व्हॉट NaI ड्राय ऍसिटोन सॉल्व्हेंट ठेवायचा. इकडे प्रोडक्ट काय भेटणार? CH3I प्लस व्हॉट NaCl. ओके, एक जनरल रिॲक्शन करायची. जनरल रिॲक्शन मध्ये एक एक्झाम्पल प्रिपेअर करायचं. फक्त R इज इक्वल टू CH3 घेतला. ओके, आणि डिस्क्रिप्शन आपण पाठ नाही करून ठेवायचं. रिॲक्शन वरूनच तुम्हाला डिस्क्रिप्शन करता यायला पाहिजे. तर डिस्क्रिप्शन कसं करणार ह्याचे? when alkyl chlorides or bromides react with sodium iodides in presence of solvent dry acetone to form a alkyl iodides. This reaction is known as what? Finkelstein reaction. या reaction ला आपण काय म्हणणार? Finkelstein reaction. The Finkelstein reaction, it is method of preparation of alkyl iodides. Okay. Then second Schwartz reaction एक आहे. ओके, शॉर्ट नोट साठी ती पण इम्पॉर्टंट आहे. 2 मार्क्स साठी शॉर्ट नोटला वगैरे येऊ शकतो. थर्ड नंबरची रिॲक्शन आपण बघूयात. Schwartz reaction. Okay, Schwartz reaction. It is method of preparation of alkyl fluorides. तर Schwartz reaction मध्ये काय प्रिपेअर करत असतो आपण? अल्काइल फ्लुराइड्स. इथे स्टार्टिंगला सेम अल्काइल क्लोराइड्स घ्या. ओके, अल्काइल क्लोराइड्स और अल्काइल ब्रोमाइड्स इथे तुम्ही स्टार्टिंगला घेऊ शकता. त्याच्यामध्ये मेटल फ्लुराइडचा वापर करायचा. मेटल फ्लुराइड म्हणजे सिल्वर फ्लुराइड्स वगैरे घेऊ शकता. आता रिॲक्शन कशी होणार इथे? परत चार्जेस काढायचे, प्लस मायनस प्लस अँड मायनस. आर ला जॉईन करा एफ. ओके, तर इथे भेटणार आपल्याला RF अल्काइल फ्लुराइड्स. ओके, Ag मध्ये Cl ऍड करा, तर साईड प्रोडक्ट काय भेटणार? AgCl भेटणार. ओके, सो कंपाऊंड इज व्हॉट? अल्काइल फ्लुराइड्स. अल्काइल फ्लुराइड्स. आणि इकडे स्टार्टिंगला काय आहे? अल्काइल क्लोराइड्स और अल्काइल ब्रोमाइड्स. ओके, देन in Schwartz reaction, it is method of preparation of alkyl fluorides when alkyl chlorides or alkyl bromides react with metal fluoride. रीड करताना काय करायचं? मेटल फ्लुराइड react with metal fluorides to form alkyl fluorides. एक एक्झाम्पल प्रिपेअर करू शकता तुम्ही. CH3Cl घ्या, CH3Cl प्लस AgF घेतला. AgF घेतला तर इकडे काय भेटणार आपल्याला? CH3F मिथाइल फ्लोराइड्स, मिथाइल फ्लोराइड प्लस AgCl. ओके, बाकीचे पण मेटल फ्लुराइड्स तुम्ही वापरू शकता. सपोज RBr घेतला, इथे आपण RBr प्लस अँटीमनी फ्लोराइड्स घेतला. ओके, तर आता कंपाऊंड मध्ये 3 फ्लोरीन आहेत. सो हे किती कंपाऊंड घ्यायला लागणार? 3 घ्यायला लागणार. ओके, मग इकडे काय भेटणार कंपाऊंड आपल्याला? थ्राइस RF अल्काइल फ्लोराइड प्लस SbCl3 अँटीमनी क्लोराइड्स भेटणार. ओके, तर एक जनरल रिॲक्शन करायची. जनरल रिॲक्शन एक्झाम्पल प्रिपेअर करायचं आणि त्याच्यावरूनच डिस्क्रिप्शन लिहायचं. देन सेकंड इम्पॉर्टंट रिॲक्शन इज व्हॉट? SN1 मेकॅनिझम. ओके, SN1 मेकॅनिझम मध्ये फर्स्ट त्याचं लॉंग फॉर्म काय असणार? सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक युनिमॉलिक्युलर. ओके, एक्झाम्पल हायड्रोलिसिस ऑफ टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड. टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडचा हायड्रोलिसिस करा. ओके, इथे Br काढून OH येणार, अल्कोहोल आपल्याला प्रोडक्ट भेटला. देन आपण जर कायनेटिक स्टडी केला तर आपल्याला काय भेटला? रेट ऑफ रिॲक्शन इज ओनली डिपेंड्स ऑन टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड. ओके, म्हणजे टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडचा कॉन्सन्ट्रेशन वाढवला तरच रिॲक्शनचा रेट वाढतो. OHचा कॉन्सन्ट्रेशन जर आपण इन्क्रीज केला तर रेट रिमेन्स सेम, रेटवरती काय इफेक्ट होत नाही. सो रेट इज डिपेंड ओनली ऑन टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड. OHच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट डिपेंड नाहीये. सो इथे इक्वेशन काय भेटलं आपल्याला? रेट इज इक्वल टू K कॉन्सन्ट्रेशन ऑफ टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड. ओके, रेट हा एकच मॉलिक्युल्स वरती डिपेंड आहे. रेट एक मॉलिक्युल्स वरती डिपेंड असेल म्हणजे रिॲक्शन कशी असेल? फर्स्ट ऑर्डर अँड युनिमॉलिक्युलर. सो दिस रिॲक्शन इज फर्स्ट ऑर्डर अँड युनिमॉलिक्युलर. आता इथे बघा, टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड घेतला. स्टेप फर्स्ट मध्ये काय होतो? ब्रेकिंग ऑफ CBr बॉन्ड. ओके, हा CBr बॉन्ड अनसिमेट्रिकल ब्रेकिंग होणार. अनसिमेट्रिकल ब्रेकिंग झालं तर इथे फॉर्म काय होतो? कार्बोकॅटायन्स. कारण हे दोन्ही इलेक्ट्रॉन ब्रोमिनकडे जाणार. दोन्ही इलेक्ट्रॉन ब्रोमिनकडे गेले तर कार्बनला चार्ज पॉझिटिव्ह येणार. तर इथे प्लस कार्बन आला. प्लस कार्बन मीन्स व्हॉट? कार्बोकॅटायन्स.
तर कार्बोकेटाईन इज फॉर्म ॲज इंटरमिडिएट्स. म्हणजे ह्याच्यामध्ये काय झालं, फर्स्ट सीबीआर बॉन्ड कम्प्लिटली ब्रेक झाला आणि सेकंड स्टेपमध्ये सीबीआर बॉन्ड फॉर्म झाला. म्हणजे बॉन्ड फॉर्मेशन अँड बॉन्ड ब्रेकिंग इज नॉट सायमल्टेनियस प्रोसेस. फर्स्ट सीबीआर बॉन्ड इज ब्रेक अँड सेकंड सीओएच बॉन्ड इज फॉर्म. आणि रिॲक्शन किती स्टेपमध्ये होते, 2 स्टेपमध्ये. फर्स्ट स्टेपमध्ये हा बॉन्ड ब्रेक झाला, सेकंड स्टेपमध्ये बॉन्ड फॉर्मेशन होणार. म्हणजे इट इज 2 स्टेप रिॲक्शन. 2 स्टेपमध्ये रिॲक्शन होते. आता इथे बघा, न्यूक्लियोफिलिक अटॅक कसा होणार, फ्रंट साईड होणार का बॅक साईड. आता इथे कार्बोकॅटायन आहे, ओके. ओएच फ्रंट साईडने पण अप्रोच करू शकतो आणि बॅक साईडने पण ओएच अप्रोच करू शकतो. तर इथे फ्रंट साईडला पण OH ला रिपल्शन नाहीये आणि बॅक साईडला पण रिपल्शन नाही. सो न्यूक्लियोफाईलचा अटॅक जो असतो तो दोन्ही साईडने होऊ शकतो, फ्रंट साईड अटॅक ॲज वेल ॲज बॅक साईड अटॅक. ओके. आपण आता SN1 रिॲक्शन मध्ये काय काय पॉइंट्स आपण लिहू शकतो त्याच्यामध्ये फर्स्ट बघा, नेचर ऑफ सबस्ट्रेट. अल्काइल हॅलाइड्स कसे असणार ह्याच्यामध्ये, टर्शरी अल्काइल हॅलाइड्स. म्हणजे फर्स्ट पॉइंट लिहू शकतो आपण इथे, टर्शरी अल्काइल हॅलाइड्स undergoes SN1 mechanism. Tertiary alkyl halide असेल तर mechanism काय होणार, SN1. Then second, it is two step reaction. 2 स्टेप मध्ये रिॲक्शन होते. सेकंड पॉइंट इथे लिहू शकता, इट इज 2 स्टेप रिॲक्शन. ओके. किंवा SN1 इज 2 स्टेप रिॲक्शन. थर्ड पॉइंट, या रिॲक्शन मध्ये इंटरमिडिएट फॉर्म होतो कार्बोकॅटायन्स. ओके. इंटरमिडिएट कार्बोकॅटायन is formed as इंटरमिडिएट. तर कार्बोकॅटायन इंटरमिडिएट म्हणून फॉर्म होतो. नंतर फोर्थला लिहू शकता, बॉन्ड फॉर्मेशन अँड बॉन्ड ब्रेकिंग इज नॉट सायमल्टेनियस. ओके. किंवा इथे लिहू शकता, फर्स्ट सीबीआर बॉन्ड काय होणार, ब्रेक होणार. फर्स्ट सीबीआर बॉन्ड इज ब्रेक अँड देन COH bond is formed. Okay. First CBR bond is break and then second COH bond is formed. Then न्यूक्लियोफाईलचा अटॅक कसा आहे, फ्रंट साईड ॲज वेल ॲज बॅक साईड. जो न्यूक्लियोफाईल आहे NU मायनस, दॅट मीन्स OH मायनस. अटॅक ऑफ न्यूक्लियोफाईल इज फ्रॉम बोथ साईड, फ्रंट साईड ॲज वेल ॲज बॅक साईड. 6 नंबरला तुम्ही आणखीन ते ऍड करू शकता, स्टेरिओकेमिस्ट्री. स्टेरिओकेमिस्ट्री जर घेतलं तर काय होणार ह्याच्यामध्ये, स्टार्टिंगचा कंपाऊंड जर कायरल असेल तर फ्रंट साईड अटॅक झाला तर काय होतो, रिटेन्शन. आणि बॅक साईड अटॅक झाला तर इन्व्हर्जन. म्हणजे इथे रिटेन्शन ॲज वेल ॲज इन्व्हर्जन होणार. मग इथे डायरेक्ट आपण लिहू शकतो, फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर. इफ स्टार्टिंग कंपाऊंड इज कायरल देन फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर्स. हे आपण नंतर बघणार आहे, रेसिमिक मिक्सचर्स काय आहे ते. रेसिमिक मिक्सचर, तर SN1 रिॲक्शन मध्ये रेसिमिक मिक्सचर्स फॉर्म होतो. देन आणखी नंतर तुम्ही पॉइंट ऍड करू शकता याच्यामध्ये. इट इज हॉट फर्स्ट ऑर्डर अँड युनिमॉलिक्युलर रिॲक्शन. इट इज हॉट फर्स्ट ऑर्डर अँड युनिमॉलिक्युलर रिॲक्शन. युनिमॉलिक्युलर रिॲक्शन्स. ओके. असे पॉइंट्स लिहू शकता. जरी 6 मार्क्ससाठी 3 मार्क्सला क्वेश्चन आला तरी एक 4-5 पॉइंट लिहायचे आणि हे मेकॅनिझमचे डायग्राम्स वगैरे काढायला लागेल. ओके. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स पण येऊ शकतो, डिफरन्स बिटवीन SN1 मेकॅनिझम अँड SN2 मेकॅनिझम. हेच पॉइंट अपोजिट करून लिहायचे. ओके. फर्स्ट बघा काय आहे, टर्शरी अल्काइल हॅलाइड्स. टर्शरी अल्काइल हॅलाइड्स अंडरगोज SN1 मेकॅनिझम. इट इज 2 स्टेप रिॲक्शन. 2 स्टेप मध्ये रिॲक्शन होते. कार्बोकॅटायन इज फॉर्म ॲज इंटरमिडिएट. कार्बोकॅटायन इथे इंटरमिडिएट म्हणून फॉर्म झाला. ओके. देन ब्रेकिंग ऑफ CBR बॉन्ड अँड फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड इज नॉट सायमल्टेनियस. ओके. फर्स्ट काय होतो, हा बॉन्ड ब्रेक होतो आणि नंतर COH बॉन्ड इथे फॉर्म होतो. ओके. देन न्यूक्लियोफाईलचा अटॅक कसा होऊ शकतो, फ्रंट साईड ॲज वेल ॲज बॅक साईड, कारण इथे BR नाहीये रिपल्शन साठी. सो न्यूक्लियोफिलिक अटॅक इज फ्रंट साईड ॲज वेल ॲज बॅक साईड. फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर्स, तर याच्यामध्ये रेसिमिक मिक्सचर फॉर्म होतो. अँड रिॲक्शन कशी असणार, फर्स्ट ऑर्डर अँड युनिमॉलिक्युलर रिॲक्शन असणार. ओके. डिफरन्सला हेच पॉइंट अपोजिट मध्ये लिहायचे. तर डिफरन्स बिटवीन SN1 आणि SN2 रिॲक्शनचा डिफरन्स प्रिपेअर होईल. इथे डिफरन्स मध्ये काय घेऊ शकतो आपण, अपोजिट साठी जर इकडे SN2 असेल, SN2 चा मेकॅनिझम घेतला तर डिफरन्स मध्ये काय येणार, इकडे टर्शरी अल्काइल हॅलाइड्स, इकडे प्रायमरी अल्काइल हॅलाइड. 2 स्टेप रिॲक्शन, 1 स्टेप रिॲक्शन.
Carbocation is formed as intermediates. No intermediate is formed. Formation of COH bond and breaking of CBr bond is simultaneous. CBr bond formation, COH bond formation is not simultaneous. Okay. न्यूक्लियोफाइलचा अटॅक बोथ साइड, फ्रंट साइड एज वेल एज बॅक साइड, याच्यामध्ये फक्त बॅक साइड अटॅक होतो. ओके. नंतर इथे फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर, इथे ओनली इन्व्हर्जन ऑफ कन्फिगरेशन. फर्स्ट ऑर्डर युनिमॉलिक्युलर आणि SN2 मध्ये काय लिहू शकता, सेकंड ऑर्डर अँड बायमॉलिक्युलर. ओके. तर एक्झामसाठी डिफरन्स पण इम्पॉर्टंट आहे. तर ऍटलिस्ट एक क्वेश्चन तुम्हाला राहतो SN1 आणि SN2 चा किंवा त्याचा डिफरन्सचा, त्याला वेटेज आहे. ओके. नंतर नेक्स्ट आपण हा एक बघूयात, सेडझेफ रूल. सेडझेफ रूल. ओके. शॉर्ट नोटला वगैरे क्वेश्चन्स येऊ शकतात याच्यावरती. सेडझेफ रूल. आता सपोज आपण एक अल्काइल हॅलाइड्स घेऊयात, CH3, CH2, CHBr अँड CH3. इथे प्रोडक्ट काय आपला 2 ब्रोमो ब्युटेन. 2 ब्रोमो ब्युटेन. ओके. त्याच्यामध्ये अल्कोहोलिक KOH वापरायचं. अल्कोहोलिक KOH. अल्कोहोलिक KOH असेल तर इलिमिनेशन रिॲक्शन होते. ओके. तर हा अल्फा कार्बन, अल्फाच्या ऍडजसंटचा बीटा, अल्फाच्या ऍडजसंटचा बीटा. ओके. देन आपल्याला अल्फाचं काय काढायचं आहे, एक्स ग्रुप काढायचा आहे. ओके. एक्स ग्रुप म्हणजेच काय काढणार आपण इथे, BR काढणार अल्फाचा. ओके. आणि बीटाचा काय काढायचा, H काढायचा. म्हणजे गिव्हन रिॲक्शन मधून HX काढून टाकायचा, -HX. सो इट इज टाइप ऑफ व्हॉट, डिहायड्रो हॅलोजिनेशन रिॲक्शन. कशाचा टाईप आहे, डिहायड्रो हॅलोजिनेशन रिॲक्शन्स. ओके. आता इथे दोन प्रोडक्ट फॉर्म होणार. हा बीटाचा इथला H काढला आणि BR काढला तर इथे डबल बॉन्ड येणार. इथला H आणि BR काढला तर इथे डबल बॉन्ड येणार. तर असे दोन प्रोडक्ट्स आपल्याला फॉर्म होणार आहेत. मग फर्स्ट काय करू, हा BR काढू आणि हा H काढूयात. ओके. BR कशामध्ये कंबाईन होणार, K मध्ये, KBr भेटणार. H कशामध्ये कंबाईन होणार, OH मध्ये H2O भेटणार. ओके. मग आता फर्स्ट इथला प्रोडक्ट बघा कसा भेटणार, CH3CH डबल बॉन्ड CH डॅश CH3. इथे प्रोडक्ट आहे ब्यूट 2 इन, ब्यूट 2 इन. अँड सेकंड हा इथे H काढूयात आणि हा BR काढूयात. सेकंड प्रोडक्ट भेटणार CH3CH डबल, इथे CH2 डबल बॉन्ड CH2, ब्यूट 1 इन, ब्यूट 1 इन. असे दोन प्रोडक्ट भेटले. साईड प्रोडक्ट इज हॉट KBr प्लस H2. तर ह्याच्यामध्ये मोड सबस्टिट्युटेड अल्किन असतात, ते मेजर प्रोडक्ट असतात. आता हे डबल बॉन्डचे कार्बन कन्सिडर करा. आर ग्रुप किती तिथे 2 आहेत. सो दिस अल्किन इज हॉट डाय सबस्टिट्युटेड अल्किन. डाय सबस्टिट्युटेड अल्किन. डायसब्स्टिट्यूटेड अल्किन. डबल बॉन्डच्या कार्बनला एकच आर ग्रुप आहे, म्हणजे हा जो अल्किन आहे हा कसा आहे, मोनो सबस्टिट्युटेड अल्किन. ओके. फर्स्ट आहे तो डायसब्स्टिट्युटेड आहे, सेकंड आहे तो मोनो सबस्टिट्युटेड. मग कोणते प्रोडक्ट्स मेजर असतात, जे मोर सबस्टिट्युटेड प्रोडक्ट असतात ते कसे असतात, मेजर असतात. म्हणजे हा रूल काय आहे, सेडझेफ रूल. इन ए डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन्स, इन ए डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन ऑफ अल्काइल हॅलाइड्स, हे जे कंपाऊंड आहेत हे काय आहेत, alkyl halides. Okay. In a dehydrohalogenation of alkyl halides, more substituted alkene is formed as a major product. म्हणजे हा डायसब्स्टिट्युटेड आहे आणि हा मोनो सबस्टिट्युटेड आहे. ओके. फर्स्ट वन इज हॉट मेजर प्रोडक्ट्स अँड सेकंड वन इज हॉट मायनर प्रोडक्ट्स. हा इथे आपल्याला 80% भेटतो आणि इथे हा 20% भेटतो. तर हा सेडझेफ रूल शॉर्ट नोट येऊ शकते. ओके. स्टेटमेंट कसं करायचा, इन ए डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन ऑफ अल्काइल हॅलाइड्स, मोर सबस्टिट्युटेड अल्किन इज फॉर्म ॲज ए मेजर प्रोडक्ट. सबस्टिट्युटेड म्हणजे डबल बॉन्डच्या ग्रुपचे आर ग्रुप चेंज करायचे, चेक करायचे. एक आर असेल तर मोनो सबस्टिट्युटेड, 2 आर असतील तर डाय सबस्टिट्युटेड, 3 आर असतील तर ट्राय, 4 आर असतील तर टेट्रा सबस्टिट्युटेड अल्किन वगैरे असेल. ओके. देन नेक्स्ट आपण नंतरची रिॲक्शन बघूयात, वुड्स रिॲक्शन्स. ओके. वुड्स रिॲक्शन 11th स्टँडर्ड मध्ये पण झालेली आहे हायड्रोकार्बन्स मध्ये. ओके.
मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्केन्स मध्ये. ओके, तर सेकंड रिॲक्शन इज सॉट ओट्स रिॲक्शन्स. ओके, ओट्स रिॲक्शन्स, जनरल रिॲक्शन्स शॉर्ट नोट साठी क्वेश्चन येऊ शकतो. आर एक्स अल्काइल हॅलाइड्स प्लस काय घ्यायचंय ते अल्काइल हॅलाइड्स, दोन अल्काइल हॅलाइड्स घ्यायचे प्लस 2 सोडियम मेटल ऍड करायचा इन प्रेझेन्स ऑफ सॉल्व्हेंट ड्राय इथर्स. ओके, तर सोडियम आरला आर काय करायचंय ते जॉईन करायचा आणि हे दोन एक्स आहेत ते दोन सोडियम बरोबर साईडला काढायचे. तर इकडे प्रोडक्ट काय भेटणार आपल्याला, आर डॅश आर प्लस साईडला ट्वाइस एन ए एक्स. ओके, तर आता एक्झाम्पल पण प्रिपेअर करू शकतो आपण इथे. CH3Cl प्लस CH3Cl ट्वाइस Na. ओके, सॉल्व्हेंट इज सॉल्ट ड्राय इथर्स, 2 NaCl साईडला भेटणार आणि CH3 जॉईन करायला लागणार. सो दिस इज सॉल्ट CH3 अँड CH3 इथेन हा प्रोडक्ट भेटणार. तर ही जी रिॲक्शन आहे रिॲक्शन काय आहे, ऊड्स रिॲक्शन्स. ओके, अल्काइल हॅलाइड्स, अल्काइल हॅलाइड्स आहेत ते कशा बरोबर रिॲक्ट होतात, सोडियम मेटल बरोबर. अल्काइल हॅलाइड्स रिॲक्ट विथ सोडियम मेटल्स in presence of solvent dry ethers to form alkanes. The product काय फॉर्म करतात, अल्केन्स फॉर्म करतात. दिस रिॲक्शन इज नोन ॲज व्हॉट, ऊड्स रिॲक्शन्स. ओके, आता नंतर ऊड्स फिटिक रिॲक्शन करायचं असेल तर काय करायचं, फक्त इथे चेंज ऊड्स फिटिक रिॲक्शन. ऊड्स फिटिक रिॲक्शन मध्ये एक अल्काइल हॅलाइड्स घ्यायचा, आर एक्स घ्यायचा आणि एक घ्यायचा अरिल हॅलाइड्स. ओके, तर बघा काय आहे, एक आपण स्टार्टिंगला अल्काइल हॅलाइड घेतला आणि सेकंड अरिल हॅलाइड्स घेतला. तर इथे आपल्याला काय भेटणार प्रोडक्ट, AR आर भेटणार, अल्काइल बेन्झिन. ओके, किंवा एरोमॅटिक अल्केन्स आपल्याला प्रोडक्ट भेटतात. ही जी रिॲक्शन आहे ती आहे ऊड्स फिटिक रिॲक्शन. मग इथे आपण रिॲक्शन करू शकतो. इथे काय घ्या, क्लोरोबेन्झिन घ्या, क्लोरोबेन्झिन. ट्वाइस NaCl निघणार हे साईड प्रोडक्ट्स. मग इथे प्रोडक्ट काय भेटणार आपल्याला, टॉलिन भेटणार. बेन्झिनला जॉईन काय करायला लागणार, CH3 जॉईन करायला लागणार. ओके, टॉलिन हा प्रोडक्ट भेटणार. म्हणजे एक अरिल हॅलाइड्स असेल आणि एक अल्काइल हॅलाइड असेल तर रिॲक्शन काय आहे, ऊड्स फिटिक रिॲक्शन. आणि फिटिक रिॲक्शन म्हणजे काय, फिटिक रिॲक्शनला दोन्ही पण ARX घ्यायचे. जर दोन्ही पण ARX असतील, ARX अँड ARX, ओके, तर इथे हा रिॲक्शन काय असेल आपली फिटिक रिॲक्शन. एक्झाम्पल करू शकता, क्लोरोबेन्झिन. ओके, प्लस अगेन काय घ्यायचे, क्लोरोबेन्झिन. ओके, दोन सोडियम मेटल ऍड करायचे इन प्रेझेन्स ऑफ सॉल्व्हेंट ड्राय इथर्स. ओके, तर NaCl साईडला निघणार, हे दोन बेन्झिन रिंग काय करायचे, जॉईन करायचे. ओके, मग इथे प्रोडक्ट असा भेटणार डायफिनिल. ओके, डायफिनिल हा प्रोडक्ट भेटतो इथे. हा जो कंपाऊंड आहे तो काय आहे, डायफिनिल. तर अशा तीन टाइपचे रिॲक्शन्स आहेत, ऊड्स रिॲक्शन्स, ऊड फिटिक रिॲक्शन्स अँड फिटिक रिॲक्शन. आर एक्स असेल तर ऊड्स रिॲक्शन, RX ARX असेल तर ऊड्स फिटिक रिॲक्शन्स आणि दोन्ही पण ARX आणि ARX असतील तर फिटिक रिॲक्शन. आता सिंपल बघा, याच्यामध्ये जर तुम्हाला प्रोडक्ट फॉर्म करायचे असतील तर आणखीन एक ह्याच्यामध्ये ट्रिक्स आहे. आता सपोज लार्ज कंपाऊंड असेल आणि त्याचा ऊड्स रिॲक्शन आपल्याला करायचं आहे तर त्याचा प्रोडक्ट कसा काढणार आपण. फॉर एक्झाम्पल हा कंपाऊंड आहे CH3CH CH3 CHCl अँड CH3. ओके, एरोवरती इथे सोडियम मेटल ड्राय इथर्स. ओके, आता हे टू कंपाऊंड आहेत आणि हे टू कंपाऊंड. तर फायनल प्रोडक्ट कसं असेल, हा प्रोडक्ट जर तुम्हाला फाइंड करायचा असेल तर सिंपल काय लक्षात ठेवायचा, हा कंपाऊंड आपला RX आहे, RX मध्ये प्लेन टाकायचा. ओके, आर आणि एक्स मध्ये काय करायचं, प्लेन टाकायचं. लेफ्ट साइडला जो आर आहे तोच इकडे आर घ्यायचा प्रोडक्ट फॉर्म करताना. ओके, म्हणजे इथे प्लेन कुठे भेटणार आपल्याला, प्लेन कुठे येणार, CH आणि Cl ला इथे आपण प्लेन टाकणार. ओके, इथला Cl काढून टाकायचा. वरती जो ग्रुप आहे तोच खाली इथे घ्यायचा. म्हणजे वरती काय येते CH, इथे पण काय घ्यायचं CH, इकडे CH3 CH, इकडे खाली CH3 अँड नंतर इथे CH3. तर हा प्रोडक्ट आपल्याला भेटणार. मग नेम इथे 1 2 3 4 5 अँड 6, 2 3 4 5 टेट्रामिथाइल हेक्सेन हा प्रोडक्ट भेटेल. म्हणजे सिंपल काय करायचं आपल्याला, सपोज असा कंपाऊंड घेतला CH3 आणि इथे Cl असेल तर ह्याचा ऊडचा प्रोडक्ट काय भेटणार, इथे प्लेन टाकायचा. लेफ्ट साइडला जो कंपाऊंड आहे तोच राईट साइडला घ्यायचा.
म्हणजे राईट साईडला घेतलं तर काय भेटणार इथे CH, वरती इकडे CH3 येणार आणि नंतर इकडे CH3 येणार. ओके, म्हणजे RX मध्ये प्लेन टाकायचा आणि मिरर इमेज फॉर्म करायची वुड्स रिॲक्शनचे प्रोडक्ट फाइंड करताना. ओके, देन नंतर बघा नेक्स्ट, व्हॉट इज मीन बाय प्लेन पोलराइज्ड लाईट. ओके, किंवा ऑर्डिनरी लाईट. आता सपोज आपण इथे ऑर्डिनरी लाईट घेऊयात. ओके, ऑर्डिनरी लाईट. ओके, तर ही झाली आपली ऑर्डिनरी लाईट. म्हणजे सनलाईट वगैरे आहे. सनलाईट कशी असते? ऑर्डिनरी लाईट. द लाईट दॅट हॅज व्हायब्रेशन इन ऑल पॉसिबल प्लेन्स. ज्या लाईटचे व्हायब्रेशन कसे असतात? ऑल पॉसिबल प्लेन मध्ये असतात, परपेंडिक्युलर टू द प्रोपोगेशन ऑफ लाईट. ओके, इट्स कॉल्ड व्हॉट? ऑर्डिनरी लाईट. ओके, आता ऑर्डिनरी लाईट आपण निकोल्स प्रिझम मधून पास करायची. इथे एक प्रिझम घेतला आपण. ओके, हे दोन प्रिझम आहेत, ते जॉईन केलेले आहेत. ओके, तर हा प्रिझम आहे, त्याचं नेम काय आहे? निकोल्स प्रिझम. ओके, निकोल्स प्रिझम. निकोल्स प्रिझम आहे हा कॅल्शियम कार्बोनेट पासून बनलेला असतो. ओके, तर आपल्याला इकडे प्लेन पोलराइज लाईट भेटेल. प्लेन पोलराइज लाईट. ओके, पीपीएल. पीपीएल मीन्स व्हॉट? प्लेन पोलराइज लाईट. द लाईट दॅट हॅज व्हायब्रेशन्स इन ओनली वन प्लेन. ज्या लाईटचे व्हायब्रेशन फक्त एकच प्लेन मध्ये असतात ती लाईट काय असते? प्लेन पोलराइज लाईट. ओके, वेन ऑर्डिनरी लाईट इज पास थ्रू द निकोल्स प्रिझम वी गेट प्लेन पोलराइज लाईट. तर आपल्याला प्लेन पोलराइज लाईट भेटणार. ओके, आता सपोज बघा, मग प्लेन पोलराइज लाईट आहे. दिस इज व्हॉट? पीपीएल लाईट, प्लेन पोलराइज लाईट. इथे एक सॉल्युशन घेतलं आपण. सपोज हा सॉल्युशन कशाचं आहे? इथेनॉलचं सॉल्युशन आहे. इथेनॉल. ओके, इथून ही लाईट आपण पीपीएल लाईट पास केली इथेनॉल सोल्युशन मध्ये, तर इकडे आपल्याला पीपीएल लाईट भेटणार आणि त्याचं रोटेशन होणार नाही. ओके, लाईट तशीच आहे स्ट्रेट डायरेक्शनने. ओके, म्हणजे इथेनॉल असेल तो कसं असणार? ऑप्टिकली इनऍक्टिव्ह. जे कंपाऊंड पीपीएल लाईटला रोटेट करत नाहीयेत ते कंपाऊंड कसे असतात? ऑप्टिकली इनऍक्टिव्ह असतात. सो इथेनॉल इज व्हॉट? ऑप्टिकली इनऍक्टिव्ह. ओके, पण आता सेम आपण पीपीएल लाईट आहे. पीपीएल लाईट आपण सेकंड सोल्युशन घेतलं. सेकंड सोल्युशन काय घेऊ आपण? ग्लुकोजचं सोल्युशन घेऊयात. ग्लुकोजचं सोल्युशन घेतला तर पीपीएल लाईट काय होते? रोटेट होते. आयदर अँटी क्लॉकवाईज रोटेशन. इथे लाईटचं रोटेशन कसं झालं? अँटी क्लॉकवाईज रोटेशन झालं. ओके, अँटी क्लॉकवाईज. ओके, देन और रोटेशन कसा होऊ शकतो? क्लॉकवाईज रोटेशन. और क्लॉकवाईज रोटेशन. इथे लाईटचा रोटेशन आहे तो क्लॉकवाईज झाला. क्लॉकवाईज रोटेशन. ओके, म्हणजेच काय? जे मॉलिक्युल्स पीपीएल लाईटला रोटेट करतात आयदर क्लॉकवाईज और अँटी क्लॉकवाईज, दिस मॉलिक्युल्स आर सॉल्ट ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युल्स. सो ग्लुकोज कसं असणार? ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युल असतात. ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युलचे दोन टाइप्स असतात, डेक्स्ट्रो रोटेटरी मॉलिक्युल्स अँड लिओ रोटेटरी मॉलिक्युल्स. जे मॉलिक्युल्स लाईट काय करतात? क्लॉकवाईज डायरेक्शनने रोटेट करतात ते मॉलिक्युल्स काय असतात? डेक्स्ट्रो रोटेटरी मॉलिक्युल्स. ओके, डेक्स्ट्रो मीन्स व्हॉट? डी. ओके, किंवा डी पण लिहू शकतो, स्मॉल डी और प्लस, किंवा आर कन्फिगरेशन असणार. ओके, जे कंपाऊंड लाईट अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने रोटेट करतात ते कंपाऊंड कसे असतात? लिओ रोटेटरी कंपाऊंड्स. ओके, लिओ रोटेटरी मायनस, मायनस और एल. ओके, किंवा एस असे सिम्बॉल आपण त्याच्यासाठी घेऊ शकतो, मायनस एल और एस. ओके, तर हे झाले आपले ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युल्स. आता बघा, स्टार्टिंगला ऑर्डिनरी लाईट. द लाईट दॅट हॅज व्हायब्रेशन्स इन ऑल पॉसिबल प्लेन्स इज कॉल्ड ऑर्डिनरी लाईट. ऑर्डिनरी लाईट निकोल्स प्रिझम मधून पास केली तर आपल्याला प्लेन पोलराइज लाईट भेटणार. लाईट दॅट हॅज व्हायब्रेशन्स इन ओनली वन प्लेन. ज्या लाईटचे व्हायब्रेशन फक्त एक प्लेन मध्येच असतात ती प्लेन पोलराइज लाईट असते. प्लेन पोलराइज लाईट इथेनॉल मधून पास केली तर त्याचं रोटेशन होत नाही. म्हणजे इथेनॉल आहे तो कसं आहे? ऑप्टिकली इनऍक्टिव्ह मॉलिक्युल्स आहे. जर पीपीएल लाईट आपण ग्लुकोज सोल्युशन मधून पास केली तर लाईट कशी रोटेट होते? आयदर क्लॉकवाईज और आयदर अँटी क्लॉकवाईज. म्हणजे जे मॉलिक्युल्स पीपीएल लाईट काय करतात? रोटेट करतात ते मॉलिक्युल कसे असतात? ऑप्टिकली ऍक्टिव्ह असतात. सो ग्लुकोज इज ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युल्स. ओके, आणि ऑप्टिकली ऍक्टिव्ह मॉलिक्युलचे दोन टाइप, डेक्स्ट्रो रोटेटरी मॉलिक्युल्स अँड लिओ रोटेटरी. जे लाईट क्लॉकवाईज रोटेट करतात ते डेक्स्ट्रो रोटेटरी मॉलिक्युल्स असतात
आणि जे लाईट अँटी क्लॉकवाईज रोटेट करतात ते लिओ रोटेटरी असतात. ओके. देन आता मग याच्यामध्ये इथेनॉल हा लाईट रोटेट करत नाही आणि ग्लुकोज लाईट रोटेट करतो. मग हे कसं आयडेंटिफाय करणार वेदर द गिवन मॉलिक्युल इज ऑप्टिकली इनएक्टिव्ह ऑर ऍक्टिव्ह. इट इज आयडेंटिफाईड बाय द प्रेझेन्स ऑफ कायरल कार्बन. ओके. ज्या कार्बन कंपाऊंड मध्ये कायरल कार्बन प्रेझेंट असतो ते कंपाऊंड कसे असतात ऑप्टिकली ऍक्टिव्ह. अँड देन व्हॉट इज मीन बाय कायरल कार्बन. कायरल कार्बन म्हणजे काय डेफिनेशन विचारतात व्हॉट इज मीन बाय कायरल कार्बन. कायरल कार्बन ऑल्सो कॉल्ड एज असिमेट्रिक कार्बन. असिमेट्रिक कार्बन. ओके. कायरल कार्बनलाच काय म्हणतो आपण असिमेट्रिक कार्बन म्हणतो. ओके. आता सपोज एक कार्बन घेतला आणि त्याचे जर चारी पण ग्रुप वेगळे असतील एक्स वाय झेड अँड डब्ल्यू तर हा जो कायरल कार्बन असेल तो कसा असणार कायरल कार्बन. अँड कायरल कार्बन इज डिनोटेड बाय ऍस्टेरिक्स. कशाने ऍस्टेरिकने आपण डिनोट करतो. ओके. देन व्हॉट इज मीन बाय कायरल कार्बन और असिमेट्रिक कार्बन. The carbon atom which has four different atoms or group of atoms is called what chiral carbon. ज्या कार्बनला चार डिफरंट ऍटम असतात किंवा ग्रुप ऑफ आयटम्स प्रेझेंट असतात तो कंपाऊंड तो कार्बन कसं असणार कायरल कार्बन और असिमेट्रिक कार्बन. आणि ज्या कंपाऊंड मध्ये असिमेट्रिक कार्बन प्रेझेंट असतो ते कंपाऊंड कसे असतात ऑप्टिकली ऍक्टिव्ह असतात. मग ग्लुकोज मध्ये कायरल कार्बन प्रेझेंट नाहीये. ओके. का असेल ग्लुकोज मध्ये ग्लुकोज मध्ये प्रेझेंट असणार आणि इथेनॉल मध्ये कायरल कार्बन प्रेझेंट नसणार. ओके. देन याच्यामध्ये क्वेश्चन्स आहेत एक्सप्लेन द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chloro-butane असा क्वेश्चन्स आहे. ओके. एक्सप्लेन द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chloro-butane हा क्वेश्चन्स आहे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. एक्सप्लेन द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chloro-butane 2-chloro-butane or butane to all butane to all or लॅक्टिक ऍसिड असे 3 एक्झाम्पल आहेत. तर याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो एक्सप्लेन द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chloro-butane और ब्युटेन टू ऑल और लॅक्टिक ऍसिड. आता आपण फर्स्ट 2-chloro-buteneचं स्ट्रक्चर काढूयात. ओके. 1 2 3 4. ओके. सेकंडला Cl इथे H असणार इकडे CH3 CH2 अँड CH3. आता चेक करायचा 2-chloro-butane मध्ये कायरल कार्बन आहे का तर हा जो कार्बन आहे तो कसा आहे कायरल कार्बन. इथे हे चारी ग्रुप कसे तिथे डिफरंट आहेत. सो इन 2-chloro-butane asymmetric carbon is present asymmetric carbon or chiral carbon is present. So 2-chloro-butane is optically active and total number of optical isomers is equal to 2 raised to n. हा फॉर्म्युला असतो. n इज नंबर ऑफ कायरल कार्बन. ओके. मग n ची व्हॅल्यू किती असणार 1 असणार एकच कायरल कार्बन आहे. मग आयसोमर्स 2 रेस टू 1 तर टोटल आयसोमर्स किती भेटतात 2 आयसोमर्स. तर 2-chloro-buteneचे टोटल 2 आयसोमर असतात ते कसे असतात ऑप्टिकली ऍक्टिव्ह असतात. ओके. मग हा फॉर्म्युला तुम्ही लिहू शकता. आणि सर्वात इम्पॉर्टन्स तुम्हाला मग त्यांचे स्ट्रक्चर काढायचे. ओके. आता स्ट्रक्चर कसा काढायचा फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये स्ट्रक्चर काढायचं. इकडे वरती काय काढूयात आपण CH3 कार्बन आहेत ते स्ट्रेट चेन मध्ये घ्यायचे CH3 नंतर इथे कार्बन नंतर CH2 CH3 म्हणजे इथे आपण C2H5 घेऊ शकतो. एक साइडला इथे Cl घ्या एक साइडला H घ्या. रोटेशन कसं होणार 1 2 3 1 2 3 क्लॉकवाईजचा अँटी क्लॉकवाईज. दिस इज वॉट एल आयसोमर्स. हा जो आयसोमर्स आहे तो कसा आहे एल आयसोमर्स. मिरर इमेज काढा. मिरर इमेज काढली तर इथे सेकंड आयसोमर्स तुम्हाला भेटणार. ओके. वरचे ग्रुप तसेच ठेवायचे C2H5. इथे व्हर्टिकलचे ग्रुप फक्त चेंज करायचे. इथे H भेटणार इकडे इकडे Cl भेटणार आणि इथे H भेटणार. राईट लाईट आहे तो हा कसा रोटेट करणार क्लॉकवाईज मीन्स वॉट डी आयसोमर्स. ओके. तर हे स्ट्रक्चर तुम्हाला काढायला लागणार. 2-chloro-butane. ओके. एक एल आयसोमर आहे आणि एक डी आयसोमर. हा लाईट आहे तो कसा रोटेट करणार अँटी क्लॉकवाईज रोटेट करणार आणि हा क्लॉकवाईज लाईट रोटेट करणार. ओके. हे 2 स्ट्रक्चर. आता हे जे 2 स्ट्रक्चर आहेत हे काय असतात एकमेकांचे इनॅन्शोमर्स असतात. दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड व्हॉट इनॅन्शोमर्स. डिफाईन करायला विचारतात
enantiomers. Enantiomers. Okay. Pair of D and L isomers. D and L isomerचा जो पेयर आहे त्यांना काय म्हणतो आपण enantiomer. Enantiomers are the pair of D and L isomers which has non-superimposable mirror images. यांचे जे मिरर इमेज असतात ते कसे असतात नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज म्हणजे मिरर इमेज मॅच होत नाही. आता मिरर इमेज कशी चेक करायची हा मॉलिक्यूल घ्यायचा आणि ह्याच्यावरती ठेवायचा जर मॅच झाला तर सुपर इम्पोजेबल आणि मॅच नाही झाला तर नॉन सुपर इम्पोजेबल. हा मॉलिक्यूल उचलून जर आपण ह्याच्यावरती ठेवला तर इथे एच वरती काय येणार आहे सीएल येणार आहे आणि सीएल वरती इथे काय येणार आहे एच म्हणजे मिरर इमेज मॅच होत नाहीत म्हणजे मिरर इमेज कसे नॉन सुपर इम्पोजेबल अँड दिस इज कॉल्ड हॉट enantiomer. Define enantiomers. The pair of D and L isomers which has non-superimposable mirror images called enantiomers. Okay. आता सेम 2-chlorobutane च्या ऐवजी जर ब्युटेन 2 ऑल आला तर इथे काय येणार OH. एक्झाम्पल मध्ये फक्त इथे काय घ्यायचं OH आणि इथे पण काय घेणार आपण OH घेणार झालं एक्झाम्पल. ओके. लॅक्टिक ऍसिड असेल तरी पण तुम्ही स्ट्रक्चर काढू शकता लॅक्टिक ऍसिडचा COOH इकडे CH3H आणि OH मिरर इमेज काढायची आणि एक्सप्लेन करायचं. ओके. देन racemic mixture. What is mean by racemic mixtures? Equimolar mixture of D and L isomers is called what? Racemic mixture which is optically inactive. Okay. आता इक्विमोलर मिक्सचर म्हणजे काय आता सपोज आपण डी आयसोमर आहे डी आयसोमरचा 1 ml सोल्युशन घेतला 1 मोलरचा. ओके. आणि एल आयसोमरचा पण 1 ml चा सोल्युशन घ्यायचा 1 मोलरचा आणि हे दोन काय करायचे मिक्स करायचे. रिझल्टिंग जे सोल्युशन भेटणार आहे ते सोल्युशन म्हणजेच काय आहे रेसिमिक मिक्सचर्स. रेसिमिक मिक्सचर्स. ओके. देन व्हॉट इज मीन बाय रेसिमिक मिक्सचर्स इक्विमोलर. इक्विमोलर म्हणजे सेम कॉन्सन्ट्रेशन असणारा इक्विमोलर मिक्सचर ऑफ डी अँड एल आयसोमर्स. डी आणि एल आयसोमरचा इक्विमोलर मिक्सचर आहे तो मिक्सचर म्हणजेच काय आहे रेसिमिक मिक्सचर विच इज ऑप्टिकली इनऍक्टिव्ह. ऑप्टिकली इनऍक्टिव्ह कसं असेल एक जो आयसोमर आहे तो लाईट क्लॉकवाईज रोटेट करणार दुसरा आहे तो लाईट अँटी क्लॉकवाईज रोटेट करतो दोन्हींचे रोटेशन कॅन्सल होतात. सो रिझल्टिंग मिक्सचर कसं असणार ऑप्टिकली इनऍक्टिव्ह असणार. ओके. ओके. तर नेक्स्ट आपण प्रिपरेशन ऑफ अल्काइल हॅलाइड्स मधले काय मेथड्स आहेत ते बघणार आहे फ्रॉम अल्कोहोल्स. ओके. तर अल्कोहोल्स पासून अल्काइल हॅलाइड्स प्रिपेअर करायचे. फर्स्ट काय HX चा वापर करायचा. ओके. आता HX मध्ये काय असतात आपले HF असणार HCl. ओके. नंतर HBr. ओके. नंतर HI. ओके. हे 4 टाईपचे HX असतात फ्लोराइड्स क्लोराइड्स ब्रोमाइड्स आणि आयोडाइड. ओके. किंवा हायड्रोफ्लोरिक ऍसिड हायड्रोक्लोरिक ऍसिड हायड्रोब्रोमिक ऍसिड आणि HI. ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी ह्याच्यामध्ये ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी HI इज मोर रिॲक्टिव्ह दॅन HBr इज मोर रिॲक्टिव्ह दॅन HCl. ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी. ओके. देन नंतर अल्काइल हॅलाइड्स आपण घेतले. अल्काइल हॅलाइड्स मध्ये ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी कशी असते RI. आयोडाइड इज मोर रिॲक्टिव्ह दॅन अल्काइल ब्रोमाइड्स देन अल्काइल क्लोराइड्स देन अल्काइल फ्लोराइड्स. तर एक्झामसाठी सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे. ओके. कारण ते बॉन्ड लेन लार्ज आहे लगेच बॉन्ड काय होतात हे ब्रेक होतात म्हणजे ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी जास्त असेल. इथे पण बॉन्ड लेन जास्त आहे. सो ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी आयोडाइड्स ब्रोमाइड्स क्लोराइड्स अँड फ्लोराइड. इथे पण आयोडाइड ब्रोमाइड क्लोराइड आणि फ्लोराइड ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी. ओके. मग फर्स्ट काय करायचं अल्कोहोल ROH. अल्कोहोल मध्ये ऍड काय करायचं आपल्याला HX. सबस्टिट्यूशन रिॲक्शन होणार. ओके. तर इथे R प्लस असेल OH मायनस H प्लस अँड X मायनस. तर OH मध्ये H कंबाईन करायचा इथे आणि R मध्ये X कंबाईन करायचा. तर प्रोडक्ट काय भेटणार इथे RX अल्काइल हॅलाइड भेटणार प्लस साईड प्रोडक्ट इज हॉट H2O. ओके. देन आता सपोज आपण अल्कोहोल घेतला ROH प्लस हॉट HCl घेतला इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस झिंक क्लोराइड. ओके. दिस इज कॉल्ड हॉट ल्युकास रिएजंट. ओके. MCQ साठी लक्षात ठेवा ल्युकास रिएजंट. It is a mixture of concentrated HCl and anhydrous zinc chloride.
अनहायड्राइज झिंक क्लोराइड अँड कॉन्सन्ट्रेटेड HCl चा जो मिक्सचर असतो त्यांना काय म्हणतो आपण, ल्युकास रिएक्शन्स. ओके, मग रिॲक्शन कशी होणार, आर प्लस ओ एच मायनस एच प्लस अँड सीएल मायनस. ओके, तर इकडे आर सी एल प्लस नंतर H2O भेटणार. एक एक्झाम्पल आपण प्रिपेअर करू शकतो, CH3OH ओके प्लस HCl इन प्रेझेन्स ऑफ ल्युकास रिएजंट. इथे प्रोडक्ट काय भेटणार, प्लस अँड मायनस मिथाइल क्लोराइड CH3Cl प्लस ऑफ H2O. ओके, जर आपण इथे CH3OH घेतला आणि इथे HBr घेतला तर प्रोडक्ट इथे काय भेटणार, CH3I प्लस H2O. ओके, प्लस मायनस अँड प्लस मायनस. Br आहे तो CH3 H2O साईड प्रोडक्ट काढायचा. ओके, तर याच्यामध्ये फक्त ल्युकास रिएजंटचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आणि अल्कोहोलची ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी एक लक्षात ठेवा. ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी ऑफ अल्कोहोल कशी असते, टर्शरी अल्कोहोल इज मोर रिएक्टिव्ह दॅन सेकंडरी अल्कोहोल्स, सेकंडरी अल्कोहोल्स इज मोर रिएक्टिव्ह दॅन प्रायमरी अल्कोहोल्स ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी मध्ये. ओके, म्हणजे अल्कोहोलची रिॲक्शन जर आपण HX बरोबर केली तर आपल्याला करस्पॉन्डिंग कंपाऊंड काय भेटणार आहे, अल्काइल हॅलाइड्स हे आपल्याला कंपाऊंड भेटणार आहे. ओके, देन सेकंड रिॲक्शन इज बाय युझिंग फॉस्फरस हॅलाइड्स. ओके, फॉस्फरस हॅलाइड दोन टाईपचे हॅलाइड असतात, ट्रायहॅलाइड्स आणि पेंटाहॅलाइड्स. ओके, आता सपोज इथे आरओएच घेतला आपण, आरओएच मध्ये आपण PCl3 घेऊ, फॉस्फरस ट्रायहॅलाइड किंवा फर्स्ट आपण PCl3 घेऊयात, फॉस्फरस ट्रायहॅलाइड. ओके, तर इथे 3 Cl आहेत, तर इथे 3 आरओएच आपल्याला घ्यायचे. ओके, म्हणजे PCl3 असेल तर 3 आरओएच आपण घेणार आहे. ओके, OH ग्रुप कशामध्ये कन्वर्ट करायचा, आपल्याला Cl मध्ये कन्वर्ट करायचा. सो इकडे काय भेटणार, थ्राइस RCl प्लस साईड प्रोडक्ट काय भेटणार, 3 OH आहे आणि एक फॉस्फरस आहे. सो इथे भेटणार H3PO3. ओके, 3 हायड्रोजन आणि 3 ऑक्सिजन. ओके, इथे 3 हायड्रोजन आणि 3 ऑक्सिजन काय फॉर्म करणार, एक फॉस्फरस बरोबर H3PO3 फॉर्म करणार. ओके, आरओएच ची रिॲक्शन PCl5 बरोबर जर आपण केली तर अल्कोहोलचा एकच मॉलिक्युल घ्यायचा आपल्याला. ओके, तर इथे भेटणार RCl प्लस HCl प्लस POCl3 फॉस्फरस ऑक्सी क्लोराइड्स. ओके, पण या रिॲक्शन मध्ये कॉमन काय लक्षात ठेवायचा, आरओएच असेल आणि ॲरोवरती जर PCl3 असेल किंवा PCl5 असेल तर OH फक्त Cl मध्ये कन्वर्ट करायचं. एवढंच ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, कारण हे रिॲक्शन आपल्याला प्रेडिक्ट द प्रोडक्ट मध्ये येतात. ओके, म्हणजे अल्कोहोल असेल आणि ॲरोवरती जर PCl3 किंवा PCl5 असेल तर OH ग्रुप फक्त कशामध्ये कन्वर्ट करायचा, Cl मध्ये कन्वर्ट करायचा. ओके, नंतर आहे थायोनिल क्लोराइड. ओके, थायोनिल क्लोराइड मीन्स SOCl2. ओके, थायोनिल क्लोराइड ऑल्सो कॉल्ड एज सल्फोनिल क्लोराइड. स्टार्टिंगला आपण अल्कोहोल घेऊयात, त्याच्यामध्ये थायोनिल क्लोराइडचे ऍडिशन करायचे SOCl2. इथे पण OH ग्रुप आपल्याला Cl मध्ये कन्वर्ट करायचा आहे. सो प्रोडक्ट इज हॉट RCl, एक भेटणार HCl आणि एक भेटणार इथे SO2. ओके, तर एक ऑक्सिजन आहे तो SO मध्ये ऍड करा, SO मध्ये ऍड केलं तर इथे SO2 भेटणार. तर इथे साईड प्रोडक्ट HCl आहे तो गॅस मध्ये असणार, SO2 पण गॅस मध्येच आहे आणि हा जो मेन प्रोडक्ट आहे तो लिक्विड मध्ये आहे. ओके, सो दिस इज द बेस्ट मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ अल्काइल हॅलाइड्स. अल्काइल हॅलाइड प्रिपेअर करण्यासाठी थायोनिल क्लोराइडची जी रिॲक्शन असते ती काय असते, बेस्ट मेथड असते, बिकॉज साईड प्रोडक्ट आर इन गॅसियस स्टेट अँड मेन प्रोडक्ट इज लिक्विड स्टेट. तर हायली प्युअर कंपाऊंड इथे आपल्याला भेटतो. दिस रिॲक्शन ऑल्सो कॉल्ड एज व्हॉट, डार्झेन्स रिॲक्शन. या रिॲक्शनला आपण डार्झेन्स रिॲक्शन पण म्हणू शकतो. ओके, देन म्हणजेच काय, सिम्पल इथे असं पण लिहू शकतो, जर ॲरोवरती PCl3, PCl5 किंवा SOCl2 असेल तर फक्त OH ग्रुप आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचा आहे, Cl मध्ये कन्वर्ट करायचा आहे. मग कार्बोक्सिलिक ऍसिड असेल तरी पण सेम रिॲक्शन करायची आहे. कार्बोक्सिलिक ऍसिडचा पण OH कशामध्ये कन्वर्ट करायचा, Cl मध्ये करायचा इन प्रेझेन्स ऑफ PCl3, PCl5 अँड SOCl2. ओके, नेक्स्ट मेथड आहे फ्रॉम हायड्रोकार्बन्स. ओके, फ्रॉम हायड्रोकार्बन्स मध्ये हायड्रोकार्बनची सबस्टिट्यूशन रिॲक्शन करायची अल्केनची. ओके, अल्केन मीन्स व्हॉट, RH. ओके, अल्केन मध्ये जर आपण X2 ऍड केला तर इन प्रेझेन्स ऑफ लाईट और हीटच्या प्रेझेन्स मध्ये, तर इकडे X2 म्हणजेच काय असणार, X डॅश X, HX हा साईड प्रोडक्ट काढायचा.
आणि हे आर एक्स काय करायचे, जॉईन करायचे. तर इकडे प्रोडक्ट भेटणार आर एक्स प्लस हॉट एच एक्स. त्याच्यामध्ये ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी ऑफ हॅलोजन दॅट मीन्स X2. F2 is more reactive than Cl2 is more reactive than Br2 than I2. ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजिनेशन रिएक्शन. ओके. आणि इथे हे हायड्रोजन असतात अल्केनचे. 3 टाईपचे हायड्रोजन असतात, प्रायमरी हायड्रोजन, सेकंडरी हायड्रोजन अँड टर्शरी हायड्रोजन. The order of reactivity of hydrogen, tertiary hydrogen is more reactive than secondary is more reactive than primary hydrogen. तर हे रिएक्टिव्हिटी ऑर्डर्स एक इम्पॉर्टंट आहे. ओके. आता फॉर एक्झाम्पल आपण मिथेन घेतला, मिथेन प्लस Cl2 घेतला तर प्रोडक्ट काय भेटणार, एक क्लोरीन आणि एक हायड्रोजन. साईडला काय भेटणार इथे HCl. मग इकडे कंपाऊंड काय राहणार CH3Cl. सो वी गेट हिअर आउट CH3 अँड Cl प्रोडक्ट भेटणार. ओके. सो हॅल्युजिनेशन ऑफ अल्केनने पण आपण काय प्रिपेअर करू शकतो, अल्काइल हॅलाइड्स प्रिपेअर करू शकतो. देन नेक्स्ट मेथड आहे फ्रॉम अल्किन्स. ओके. तर याच्यामध्ये मार्कोनिकॉफ ऍडिशन आणि अँटी मार्कोनिकॉफ ऍडिशन एक इम्पॉर्टंट आहे. अल्किनचे 2 टाइप्स, सिमेट्रिकल अल्किन्स अँड अनसिमेट्रिकल अल्किन. फॉर एक्झाम्पल आपण इथे घेऊयात ब्यूट टू इन घेतला. ओके. ब्यूट टू इन. ब्यूट टू इन इज हॉट सिमेट्रिकल अल्किन. प्लेन टाका, 2 सेम पार्ट होतात, इकडे पण सेम आहे, इकडे पण सेम. सो ब्यूट टू इन इज हॉट सिमेट्रिकल अल्किन. मग एक साइडला H ऍड करायचा, एक साइडला Cl ऍड करायचा. ऍडिशन करताना डबल बॉन्ड ब्रेक करायचा. तर इकडे आपल्याला प्रोडक्ट काय भेटणार, CH3 CH2. इथे H ऍड केलं आपण, नंतर इथे CHCl डॅश CH3. ओके. प्रोडक्ट इज हॉट 1 2 3 4 2 क्लोरोब्युटेन. 2 क्लोरोब्युटेन. देन आता ऍडिशन आहे ती रिव्हर्स करा. रिव्हर्स करायची म्हणजे काय करूयात आपण, इकडे Cl ऍड करूयात आणि इथे H ऍड करूयात. तर प्रोडक्ट काय भेटणार, इथे Cl येणार आणि इकडे काय भेटणार, H भेटणार. प्रोडक्ट अगेन काय भेटलं आपल्याला, 2 क्लोरोब्युटेनच भेटणार. 1 2 3 अँड 4. म्हणजे सिमेट्रिकल अल्किन मध्ये जर HX ची ऍडिशन केली तर आपल्याला प्रोडक्ट एकच भेटतो, 2 क्लोरोब्युटेन. ओके. मेजर अँड मायनर प्रोडक्ट्स आपल्याला भेटणार नाहीयेत. पण जर आपण अनसिमेट्रिकल अल्किन घेतला तर त्याच्यामध्ये 2 प्रोडक्ट्स आपल्याला भेटतात. ओके. आता सपोज इथे घेतलं आपण CH3CH डबल बॉन्ड CH2 प्रोपीन. ओके. प्लेन टाकलं तर इथे अनसिमेट्रिकल अल्किन आहे, 2 डिफरंट पार्ट होतात त्याचे. ओके. त्याच्यामध्ये HCl ची ऍडिशन करा. HCl ची ऍडिशन केली तर इथे आपल्याला 2 प्रोडक्ट आपल्याला भेटणार आहेत. ओके. तर ते 2 प्रोडक्ट आपण इकडे ठेवूयात. फर्स्ट काय करा, निगेटिव्ह पार्ट आहे, निगेटिव्ह पार्ट कुठे द्यायचा, ज्या कार्बनला कमी हायड्रोजन असतात तिथे निगेटिव्ह पार्ट द्यायचा. मार्कोनिकॉफ ऍडिशन म्हणजे इथे Cl जाणार आणि इकडे H घेणार. ऍडिशन करताना डबल बॉन्ड ब्रेक करायचा. सो इथे काय भेटणार, CH3CH Cl डॅश CH3 2 क्लोरोप्रोपेन. 2 क्लोरोप्रोपेन. देन सेकंड ऍडिशन रिव्हर्स करा, इथे Cl ऍड करा आणि इथे H ऍड करा. तर प्रोडक्ट काय भेटणार इथे, CH3 CH2 CH2 अँड Cl 1 क्लोरोप्रोपेन. 1 क्लोरोप्रोपेन हा प्रोडक्ट आपल्याला इथे भेटतो. ओके. 1 क्लोरोप्रोपेन इज मायनर प्रोडक्ट and 2 chloropropane is what major product, and this minor and major product is identified with the help of Markovnikov's rule. Markovnikov's rule काय आहे, when an unsymmetrical reagents, हा जो रिएजंट आहे हा कसा आहे, अनसिमेट्रिकल आहे. प्लेन टाका. ओके. 2 डिफरंट पार्ट होतात. when an unsymmetrical reagents when an unsymmetrical reagents is added to, कशामध्ये ऍड करायचा, अनसिमेट्रिकल अल्किन मध्ये ऍड करायचा. ओके. मग ऍडिशन कशी होते, रिएजंटचा जो निगेटिव्ह पार्ट आहे तो कुठे जातो, ज्या कार्बनला कमी हायड्रोजन असतात तिथे निगेटिव्ह पार्ट जातो. म्हणजे हे 2 कार्बन आपल्याला चेक करायचे, ऍडिशनचे कार्बन. इथे 1 हायड्रोजन आहे आणि इथे 2 हायड्रोजन आहेत. तर निगेटिव्ह पार्ट रिएजंटचा कुठे जाणार, ज्या कार्बनला कमी हायड्रोजन असतात तिथे निगेटिव्ह पार्ट जाणार. म्हणजे हा प्रोडक्ट इथे भेटणार. मग हा प्रोडक्ट कसं असणार, मेजर प्रोडक्ट्स. ओके. तर मार्कोनिकॉफ्स रूल काय आहे, when an unsymmetrical reagent is added to an unsymmetrical alkene, negative part of the reagents adds to that carbon atom which has less number of hydrogen atoms. Okay.
आणि हे एक्झाम्पल तुम्ही त्याच्यामध्ये एक्सप्लेन करू शकता. सेकंड वन इज हॉट अँटी मार्कोनिकॉफ्स रूल. ओके. आणि एक इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं, अँटी मार्कोनिकॉफ्स रूल टेक प्लेस ओनली इन प्रेझेन्स ऑफ HBr. अँटी मार्कोनिकॉफ्स ऍडिशन फक्त कशामध्ये होत असते? HBr मध्ये. मग आता इथे काय घेऊयात आपण? HBr, हायड्रोजन ब्रोमाइड. ओके. आणि अँटी मार्कोनिकॉफ्स ऍडिशन करायचे असेल तर आपण पेरॉक्साइड्स घेणार. एरोवरती ते तुम्हाला पेरॉक्साइड्स देतील. H2O2, हायड्रोजन पेरॉक्साइड. ओके. नंतर सोडियम पेरॉक्साइड्स वगैरे. ओके. मग आपण अँटी मार्कोनिकॉफ्स रूल एक्सप्लेन कसं करणार? इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड्स. ओके. पेरॉक्साइडच्या प्रेझेन्स मध्ये when an unsymmetrical reagent is added to an unsymmetrical alkene, in presence of peroxide, when an unsymmetrical reagent is added to an unsymmetrical alkene, negative part of the reagents adds to that carbon atom which has more number of hydrogen. निगेटिव्ह पार्ट कुठे ऍड करायचा? ज्या कार्बनला जास्त हायड्रोजन असतात तिकडे काय ऍड करायचं आपल्याला? निगेटिव्ह पार्ट ऍड करायचा. ओके. म्हणजे इथे प्रोडक्ट काय भेटणार आपल्याला? Br. ओके. इथे पण प्रोडक्ट काय भेटणार आपल्याला? Br. कारण ऍडिशन आपण HBr ची केलेली आहे. मग मेजर प्रोडक्ट काय असणार? 1 ब्रोमोप्रोपेन. 1 ब्रोमोप्रोपेन हा जो प्रोडक्ट असणार हा कसं असणार? मेजर प्रोडक्ट असणार. अँड 2 ब्रोमोप्रोपेन. 2 ब्रोमोप्रोपेन हा प्रोडक्ट कसा भेटणार? मायनर प्रोडक्ट. अँड दिस ऍडिशन इज कॉल्ड आउट अँटी मार्कोनिकॉफ्स ऍडिशन. फर्स्ट अँटी मार्कोनिकॉफ्स ऍडिशन टेक प्लेस ओनली इन HBr. MCQ साठी लक्षात ठेवा. When an unsymmetrical reagent is added to an unsymmetrical alkene, negative part of the reagents adds to that carbon atom which has more number of hydrogen atoms.